संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मला सांगतो मी अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या मधला फरक एवढाच जाणून घेतला की अमित ठाकरे तळमळीने जे बोलतात तसं ते करण्याचा प्रयत्न करतात आणि आदित्य ठाकरे इथं येऊन अनाऊन्स करतात की तुमची पानबुडी सुरू होईल आणि मुंबईला गेल्यानंतर विसरून जातात। आणि त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा थोडंसं अमित ठाकरेंसारखं सिन्सिअर झालं पाहिजे आणि लोकांना भेटलं पाहिजे असं सुद्धा मला वाटतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।